हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे झेडेक्स सिरप. झेडेक्स सिरप यामध्ये कंटेन आहे डेक्स्ट्रोमिथोर्पेन हायड्रोब्रोमाइड अँड क्लोरफेरामाइन मॅलेट सिरप. डेक्स्ट्रोमिथोर्पेन हे 10 mg असते, क्लोरफेरामाइन मॅलेट हे 2 mg असते. झेडेक्स सिरप हे घसा किंवा श्वसननलिकेतील जळजळ, शिंका येणे आणि सर्दी, कोरडा खोकला, ॲलर्जिक खोकला कमी करण्यासाठी झेडेक्स सिरपचा वापर केला जातो. याचे डिसॲडव्हांटेजेस आहेत खास डोकेदुखी, उलटी, मळमळ असे अजून पण वेगवेगळे डिसॲडव्हांटेजेस आहेत. याचे वेगवेगळे ब्रँड्ससुद्धा आहेत, जसे की ब्रो झेडेक्स सिरप, झेडेक्स SF सिरप, ब्रो झेडेक LS सिरप असे अजून पण कप सिरप आपण बघणार आहोत यापुढं. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.